राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना वैभववाडीतील लोकप्रतिनिधींनी धारेवर धरलं। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम करत असताना राहिलेल्या त्रुटी आणि कामाच्या दर्जाबाबत लोकप्रतिनिधींनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली। पाहुयात काय घडलं वैभववाडीत। भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण होऊन शेतकऱ्याला पैसा मिळून एक क्षेत्र तुमच्याकडे वर्ग झाल्याशिवाय त्याच्या तिथे काम करता येतं का? दिलं ना लोकांनी करायला। सगळ्या गोष्टींवर बोट ठेवून होत नाही। हा सांगतो ह्याच्यात नाही आणि त्याच्यात नाही आणि अंदाजपत्रकात नाही। आम्ही असं म्हटलं असतं तर चाललं असतं का? आम्ही असं म्हटलं चाललं असतं का? भूसंपादन झाल्याशिवाय काम करायचं नाही म्हणून 1 मीटरमध्ये अर्धा मीटरमध्ये राहिलेल्या जागेत तू काम करून द्यायला तयार नाही, बाजारपेठेत कॉन्क्रीट घालून द्यायला तयार नाही, अंदाजपत्रकात तरतूद नाही म्हणून सांगतो। तिसरे असेल, येडगाव असेल, वैभववाडी असेल, या नाझवडे असेल, या सगळ्या गावातले ग्रामपंचायतीचे अप्रोच तुम्ही करून देणार आहेत का नाही हे सांगा। नाही तर त्या ग्रामपंचायतींना काहीतरी भीक मागून हायवेवरती येऊ द्या। लिहून दिलाय तुम्ही पर्यायी रस्ता सगळा करून देतो म्हणून, ज्याच्यावर 13 लाख रुपये खर्च झाले, जे हॉटमिक्सने डांबरीकरण झालं, ते स्क्रॅचिंग करून तुम्ही 2-2 फुटाचा वर भराव टाकलाय नदीपर्यंत।